रतन टाटांचा सर्वात जवळचा मित्र आणि पीए शंतनू नायडूने सुद्धा सोशल मीडियावरती एक पोस्ट शेअर करत रतन टाटांना श्रद्धांजली वाहिली. रतन टाटांच्या जाण्याने आमच्या मैत्रीत जी पोकळी निर्माण झाली आहे ती भरून काढण्यासाठी आपण आपलं आयुष्य घालवू, हे दुःख ही प्रेमासाठी मोजावी लागणारी किंमत आहे. गुड बाय माय डिअर लाईट हाऊस असं कॅप्शन देत शंतनूनं आपल्या भावना व्यक्त केल्यात. ज्या वेळेला रतन टाटा यांचं पार्थिव त्यांच्या घरातनं एनसीपीएला नेण्यात आलं त्यावेळेला शंतनू हा त्या गाडीच्या पुढे दुचाकीवरती सवार होता. शंतनू दुचाकीनं पुढे जात रस्ता मोकळा करत होता. त्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल होतोय आणि अनेकांना भाऊकही करतोय. गेल्या 10 वर्षांपासून शंतनू रतन टाटांचा सर्वात जवळचा मित्र होता. तसंच शंतनू हा रतन टाटांचा मॅनेजर आणि पर्सनल असिस्टंट म्हणूनही काम पाहायचा. तर शंतनू नायडूनं आपल्या भावना काहीशा अशा व्यक्त केल्यात, तुमच्या जाण्यानं आपल्या मैत्रीमध्ये जी पोकळी निर्माण झाली आहे ती भरून काढण्यासाठी मी आयुष्य घालवेन, हे दुःख ही प्रेमासाठी मोजावी लागणारी किंमत आहे असं शंतनूनं म्हटलंय. शंतनूनं या फोटोला दिलेलं कॅप्शन सर्वांचं लक्ष वेधून घेणार आहे. शंतनूनं म्हटलंय, गुड बाय माय डिअर लाईट हाऊस. Big loss for you. Personally, it's a big loss for you. I would really appreciate it if you let me grieve peacefully. I would really appreciate it if you respected him. You would respect this also. Shantanu, personally.